नमस्कार, मी पद्मावती। आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीची चवळीची भाजी कशी करायची ते मी दाखवित आहे। तर त्याचं साहित्य सांगते। इथे मी पाव किलो चवळी स्वच्छ पाण्याने धुवून बारीक चिरून घेतली। 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या। 8-10 कढीपत्त्याची पाने घेतली। पाव कांदा बारीक चिरून घेतला। थोडी कोथिंबीर बारीक चिरून घेतली। 2 चमचे ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलं। पाव चमचा हळद पावडर घेतली। पाव चमचा जिरं घेतलं। पाव चमचा मोहरी घेतली। 2 चिमूट हिंग घेतलेला आहे आणि भाजी शिजवण्यासाठी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे। तर कृतीला सुरुवात करूया आपण। तर इथे मी गॅसवर टोप गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे। आता मी फोडणीला 2 चमचे तेल घालत आहे। तेल थोडं गरम होऊ देऊया आपण। तेल गरम झालं आहे। आता मोहरी घालूया, जिरं घालूया, हिंग घालूया, कढीपत्त्याची पाने घालूया, बारीक चिरलेल्या मिरच्या घालूया, बारीक चिरलेला कांदा घालूया, मिश्रण छान एकजीव करून घेऊया। आता 1 मिनिट थांबूया। तर तेलामध्ये कांदा छान भाजला गेलेला आहे। आता बारीक चिरलेली चवळीची भाजी करूया। आता अर्धा ग्लास पाणी घालूया। हळद पावडर घालूया आणि मिश्रण एकजीव करून घेऊया। आणि साहित्यात मीठ टाकायचं विसरले, आता मी अर्धा चमचा मीठ घालत आहे। मिश्रण एकजीव करून घेत आहे आणि आता याच्यावर प्लेट ठेवूया आणि 10 मिनिटं थांबूया। तर 10 मिनिटं झालेली आहेत। आता बघूया आपण भाजी शिजली काय ती। आपली भाजी छान शिजली गेलेली आहे। आता आपण ओल्या नारळाचं खोबरं घालूया आणि कोथिंबीर घालूया आणि मिश्रण छान एकजीव करून घेऊया आणि 2 मिनिटं त्याच्यावर प्लेट ठेवूया आणि 2 मिनिटं थांबूया। तर 2 मिनिटं झाली आहेत। आता आपण प्लेट अशी काढूया आणि बघूया आपली चवळीची भाजी छान झालेली आहे। आता आपण गॅस काढूया। तर कोकणामध्ये मालवणी लोक अशा पद्धतीने चवळीची भाजी करतात। तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा। धन्यवाद।